नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आपण चाललोय नालासोपारा, वसई विरार, पालघर, त्र्यंबकेश्वर. हा रूट आहे आपला. हाही रूट आपला पेंडिंग होता बऱ्याच दिवसापासून, पण आपला शेड्यूल बिझी असल्यामुळे थोडा टाइम काढून चाललोय आपण. कालही गेलो होतो आपण रोह्याला. कालही आपण रोह्याला काल 3 सेटअप सेट केले, पण ब्लॉग नाही करायला भेटला, कारण कामं जास्त होते आणि वेळ नव्हता तेवढा आपल्याकडे. आणि समोरच्यांची पण इच्छा नव्हती की ब्लॉग करावं म्हणून, कारण प्रत्येकाची प्रायव्हसी असते, आपण कुणाच्या मनाविरुद्ध काय करत नाही. आणि आपला शेवटचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, केरला एक्सपोचा. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या मला फोन आलेत, कमेंट आलेत की इंग्लिश आम्हाला समजत नाही, कारण आपला तो ॲक्च्युली ब्लॉग आहे आपला हिंदीमध्ये. कारण बऱ्याच जणांची इच्छा होती, आपले बरेच सबस्क्रायबर आहेत नॉन मराठी, ज्यांना मराठी समजत नाही, तरी पण ते समजून घेत आहेत, ट्रान्सलेट करून बघतायत, वाचतायत, समजून घ्यायचा प्रयत्न करतात. मग त्याच्याकडे आपण ते ब्लॉग केला हिंदीमध्ये, कारण तिकडे पूर्ण नॉन मराठी लोक होती. तर म्हटलं चला या निमित्ताने एक त्यांच्यासाठी करूया. तर तो ब्लॉग हिंदीमध्ये असल्यामुळे तो ऑटोमॅटिकली इंग्लिशमध्ये पण ट्रान्सफर होतोय, लँग्वेज, ऑडिओ लँग्वेज. पण तुम्हाला जर हिंदीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या ब्लॉगच्या व्हिडिओ ओपन करा, सेटिंगमध्ये जा, आणि त्याच्यामध्ये ऑडिओ लँग्वेज म्हणून एक ऑप्शन असतो, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही हिंदी करू शकता. तुम्हाला पूर्ण ब्लॉग तर हिंदीमध्ये ऐकायला भेटेल. आणि चला बघूया आता. नालासोपाराला पहिला सेटअप करायचा आपल्याला, त्यात तुम्हाला काय काय दाखवता येतं बघू आता. आणि हा 2-3 दिवसाचा ट्रिप आहे. बघूया, जेवढं जमेल तेवढं आपण एका ब्लॉगमध्ये टाकायचा प्रयत्न करू. जर मोठा झाला तर आपण मालवण टूर सारखंच पार्ट 1 पार्ट 2 करू. चला भेटूया आता आपण लोकेशनला. तो प्रेशर बेड मी काढूनच टाकणार. हा, हायसेस्ट टेविंग फक्त. मग एक काम करतो, तुमचा एक 2 वेचा मारतो हां आणि त्याच्यात प्रेशर मीड ॲड करू आपण. हां तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही प्रेशर मीड बरोबर लावू शकता. शकता. हां, ह्यानंतर पुढील पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला ऑडिओ बाहेरूनच दिलेला ऐकायला मिळेल, कारण आपल्या माईकची USB हल्ल्यामुळे पूर्ण ब्लॉगमध्ये, पूर्ण व्हिडिओमध्ये ऑडिओ रेकॉर्ड झालाच नाही. नाहीतर ह्या ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी बरंच माहिती कामाची होती आणि खरंच तुम्हाला बराच अनुभव भेटला असं त्याच्यामुळे. कारण ज्यांचा हा सेटअप आहे, त्यांचा अधिक जुना सेटअप होता, तो त्यांनी अक्षरशः विकला वाजत नाही म्हणून. कारण ज्यांनी आधी प्रेसेट मारला होता तो, त्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छितच नाही आहे, परंतु त्याच्या याच्यानुसार त्यांनी अक्षरशः सेटअप विकला, कारण सेटअप वाजतच नव्हता. म्हणून त्यांनी हा सेटअप पूर्ण नवीन घेतला आणि हाही सेटअप सेम कंडिशन वाजतच नव्हता. म्हणून त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केलं आणि अक्षरशः मी तिथे गेलो तेव्हा मी स्वतः बघितलं का त्यांचे 4 बेस सेटअप असा वाजत होता त्यांचा, जणू काही 2 15 इंची टावर तरी बरे वाजतील. आणि त्यांनी ते ॲग्री केलं. आणि जसं आपण पूर्ण क्रॉसवर रिसेट मारला आणि आपली सेटिंग आपण फ्रेश केली, त्यानंतर त्यांचा साऊंड जो वाजला ते खरोखर त्यांच्या तोंडून ऐकलेलं तुम्हाला खरंच बरं पडलं असं. पण त्यांचा जो फीडबॅक घेतला त्याचाही ऑडिओ आला नाही. आणि मेन म्हणजे आपण तो बिफोर साऊंडचे घेतला त्याचाही ऑडिओ रेकॉर्ड झाला नाही. आणि त्यांच्याशी जे नॉलेज शेअरिंग झाले ते बराच नॉलेज नवीन पद्धतीने होता, एक वेगळा होता, कारण सेटअप वेगळा होता, त्यांचा अनुभव वेगळा होता, त्यामुळे आपण त्यांच्याशी जे डिस्कस केलं तेही वेगळं होतं. पण नाईलाजाने तो ऑडिओ आला नाही, त्यामुळे झालं. तर मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती असेल, जर तुम्हाला कोणाला आयडिया असेल की ब्लॉगिंगसाठी कुठला माईक बेटर आहे तर नक्की मला सजेस्ट करा. आणि एक ट्राय करा का तो वायरच असावा, म्हणजे वायफाय किंवा ब्लूटूथनी फोनला कनेक्ट व्हावा. कारण आपला जो सॅमसंग गॅलेक्सी S25 अल्ट्रा फोन आहे त्याच्या USB चा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळे आपला ह्या माईकची USB सारखी त्यातून निघते आहे लूज वगैरेमुळं. पण आपला फोन नवीनच असल्यामुळे त्याला लगेच USB साठी खोलून रिपेअर करणं मला पटत नाही आहे, त्यामुळं मी ते रिपेअरचं काम करत नाही आहे. पण मोस्टली आपण ट्राय करतो आहे की जेवढं जमेल तेवढं करायचं. पण आपला जो नेहमीचा असतो व्हिडिओग्राफर जो व्हिडिओ शूट करतो त्याला त्याची आयडिया असल्यामुळे तो कंटिन्यू USB चेक करतो, ऑडिओ चेक करतो. पण आपला ह्या टूरमध्ये आपल्यासोबत तो नव्हता, का त्याची एक्झाम जवळ आल्यामुळे तो आपल्याला जॉईन नाही झाला. तो अभ्यासाकडे जरा त्याला फोकस कर, तो अभ्यासाकडे लक्ष दे, हे बाकीचं होत राहील. त्यामुळे आपण एक नवीन माणूस आपल्यासोबत घेतला होता का जो आपल्यासाठी काम करत होता. त्याला त्याची आयडिया नव्हती. पूर्ण व्हिडिओ जेव्हा शूट झाले आणि आम्ही तिथून निघालो त्यावेळेस आम्ही जेव्हा हॉटेलला जेवायला बसलो तेव्हा मी व्हिडिओ चेक केला, तेव्हा मला समजलं की ऑडिओ आलाच नाही आहे. तर जो फीडबॅक पण तुम्हाला आता मी देतो आहे ती व्हिडिओसुद्धा समोरच्यांनी
व्हिडिओ करून पाठवले आपल्याला. जे साऊंड ऑनर तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, त्यांनी स्वतःहून व्हिडिओ करून ती पाठवली आपल्याला आणि तीच तुमच्यापर्यंत आता पोहोचेल मी. बाकी तर काय बोलू शकत नाही. बरंच काय या सेटअपमध्ये होतं, बरंच काय. म्हणजे माझ्या लाईफमधलं मी असं फर्स्ट टाईम बघितलं आहे की एखाद्याने साऊंडची सेटिंग चुकीची मारल्यामुळे साऊंड वाजत नाही. पण तो त्यांना एवढा कॉन्फिडंटली बोलत होता की माझी सेटिंग ओके, तुमचं स्पीकरच बरोबर नाही, तुमचे साऊंडच बरोबर नाही. म्हणून ह्या बिचाऱ्याही पूर्ण सिस्टम विकली, पूर्ण सिस्टम नवीन घेतली आणि शेवटी त्यांच्या पदरी तेच. आणि जेव्हा आपण प्रिसेट केला त्यावेळेस आपण त्यांना सगळं दाखवून दिलं आणि जसं साऊंड जो चेक केला, पहिला जो गाणं प्ले केला आपल्या सेटिंगनंतर, त्यांच्या चेहऱ्यावर जे एक्सप्रेशन होते ना, तेच खरंच बघण्यासारखे होते. पण जसं बोलल्याप्रमाणे आपला व्हिडिओ पण नवीन असल्यामुळे त्याचं तेवढं लक्ष नव्हतं, त्यांनी ते रेकॉर्ड नाही केलं. कारण आपला जो पहिला नेहमीचा असतो व्हिडिओग्राफर, तो त्याकडे फोकस करतो, त्यात काही त्याच्यावरून चुकी नाही आहे. पण चला, आता आपण ते कामाला सुरुवात केली आणि तुम्ही पाहू शकता ते फक्त बघायचं काम करत होते. कारण त्यांनाही गॅरंटी नव्हती का मला बोलूनसुद्धा त्यांचं साऊंड वाजेल नाही वाजेल. कारण सांगितल्याप्रमाणे 4 बेस सेटअप असूनसुद्धा आणि 2000 वॅट स्पीकर, ते पण GHचे, आणि बेसला ॲम्प्लिफायर पण JML बायची J8000. म्हणजे स्पीकरही चांगले, मशीनही चांगली. आणि आत्ता जे कॅबिनेट तुम्ही बघताय, मी त्यांना ओळखत नाही किशोरबाईला, पण किशोरच्या कॅबिनेट आहे तसं ते सांगितलं मला, तेव्हा ती नाव पण आहे किशोरचं. पण जेव्हा मी कॅबिनेटचा रिझल्ट ऐकला, माझ्या फायनल सेटअप झाल्यानंतरचा जो ऐकला ना, खरोखर मला कॅबिनेटचा रिझल्ट आवडला. मग एवढं सगळं मटेरियल चांगलं असूनसुद्धा जर सेटअप वाजत नसेल तर ते प्रिसेट मारण्याला अर्थ नाही. त्यामुळं ते जेव्हा रिझल्ट बघितलं ना, तेव्हाच एक मनात समाधान आला. नाही तर आधी थोडं माझ्या मनात डाऊट होतं का प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल का नाही होईल. कारण एवढा सेटअप सगळं नवीन असून, सगळं चांगलं असून, क्रॉसवर पण DBXचा ओरिजिनल आहे, कॉपी पण नव्हता, ओरिजिनल क्रॉसवर होता. पण तरी रिझल्ट येत नाही. मला आधी वाटलं वायरिंगचा प्रॉब्लेम असेल, पण जसं आपण सॉफ्टवेअरनी चेक केलं, जेव्हा आपण पूर्ण ट्रेसेस घेतले आणि चेक केलं, त्यावेळेला समजलं फेजिंग पण नाही, वायरिंगचे पण काय प्रॉब्लेम नाही आहे, काय सगळं ऑल ओके. मग वाजत का नाही. मग आपण डायरेक्ट सगळं रिसेट मारून फ्रेश प्रिसेट केला आणि त्यानंतर खरोखर म्हणजे 1-2 पटीने नाही, चांगला 10 पटीने साऊंड वाजला त्यांचा. बेस समोर उभा राहत नव्हता, एवढा बेस चांगला वाजला. पण आधी त्यांचा तोच बेस वाजतही नव्हता. तर त्या फीडबॅकमध्ये पण काही खूप चांगला आपल्याला म्हणजे रिप्लाय दिला होता की आधीचा आणि आता साऊंड तुलनाच करू शकत नाही आम्ही म्हणून. आणि आम्ही अपेक्षाही नव्हती केली साऊंड एवढा वाजेल म्हणून किंवा वाजत असेल. पण आज आम्हाला कळलं आणि ते खुश झाले, खरोखर खुश झाले. एक चांगला फीडबॅक त्यांचा होता. त्या पण काही क्लिप तुमच्यासमोर मी ॲड करेल. या सेटअपच्या टोटल व्हिडिओ जवळजवळ 40 मिनटं झाल्या होत्या. कारण कंटिन्यू त्याच्यामध्ये नॉलेज शेअरिंग चालू होती, बऱ्याचशा गोष्टी डिस्कस चालू होतं. त्यांच्या सिस्टममध्ये काय आहे काय नाही ते सगळं त्यांना समजून सांगत होतो आपण. तर ती माहिती खरोखर तुमच्याकडे भरपूर कामाची होती. परंतु नाईलाजाने ते आता म्यूट झालेलं आहे माईक कनेक्ट नसल्यामुळे, त्याबद्दल माफी असावी. मग मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर मला माईक सजेस्ट करा जो ब्लूटूथ किंवा वायफायने कनेक्ट होईल माझ्या फोनला आणि एक कंटिन्यू ऑडिओ येईल. कारण याच्यामध्ये आहे ना, बिफोरचं साऊंड टेस्टिंगला पण ऑडिओ नव्हता. नशिबाने जेव्हा लास्टचा साऊंड चेक घेतला त्या टायमाला त्याही पण व्हिडिओ केल्या होत्या, त्यामुळं ते तुमच्यासाठी साऊंड चेक अवेलेबल आहे. बाकी चला आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट साऊंड चेक. कारण जर ऑडिओच नाही आहे तर निसं तुम्हाला बॅकग्राऊंड ऑडिओ देऊन व्हिडिओ दाखवून फायदा नाही. तर तुमचा वेळ न वाया घालवता आपण आता करूया साऊंड चेकला सुरुवात. आणि नंतर तुम्हाला एक फीडबॅक ऐकवतो त्यांचा, तो त्यांनी स्वतः रेकॉर्ड करून पाठवलेला आहे.
तुम्ही पाहू शकता. त्यांचे चेहरे बघूनच तुम्हाला समजत असेल ते किती खुश आहेत ते. हा त्यांचा आपण घेतलेला रिव्ह्यू फीडबॅक. खरोखर उत्तम फीडबॅक होता त्यांचा. खूप छान बोलले ते, खूप मनापासून बोलले. परंतु आपल्या माईकच्या लूज कनेक्शनमुळे USB कनेक्शन लूज असल्यामुळे तो आपला फीडबॅक त्यांचा येऊ न शकला. तर तुम्हाला दाखवतो जो त्यांनी आपल्याला स्वतः व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवला आहे तो फीडबॅक. तुम्हाला आधी आणि आत्ता सेटअपमध्ये काय फरक वाटला? सेटअपमध्ये म्हणजे खूप फरक आहे. म्हणजे आधी लाऊड पण नव्हता, क्लिअर पण नव्हता. आता एकदम लाऊड आणि क्लिअर झालेलं आहे. मेन म्हणजे बेसलाईन माझी 10 फुटापर्यंत पण जो पाहिजे तसा पंच भेटत नव्हता, तोच आता 100 फुटावर पण पंच चांगला भेटायला लागला. त्यामुळे एकदम मन आमचं शांत झालं आहे. जो आवाज आम्हाला पाहिजे होता तसा आम्हाला भेटायला लागला प्रतिसाद त्याचा. आणि सरांना भेटून कसं वाटतं? सरांचा नॉलेज एक्सपिरियन्स कसा होता तुमचा? भेटून खूप आनंद झाला. त्यांचं नॉलेज आणि खूप छान आहे. म्हणजे खूप जास्त त्यांचं नॉलेज आहे. आम्हाला जेवढं होतं त्याच्याहून जास्त त्यांनी आम्हाला नॉलेज देऊन दिलं. थँक्यू. मित्रांनो, तुम्ही आता फीडबॅक बघितला असेल त्याला सोपरायचा. पण आपल्या ऑडिओचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ताई त्यांची व्हिडिओ करून पाठवली. आपण ती क्लिप ऍड केली. आता आपण निघलोय पालघरला. पालघरला आपल्याला 2 सेटअप करायचे होते, पण त्यातला एक सेटअप आहे त्यांचे कोणतरी फॅमिलीमध्ये हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यामुळं त्यांचं ह्या ट्रिपला कॅन्सल झालं. ते आता नेक्स्ट टाइम करणार आहेत. पण त्यांनी आपल्याला स्पष्ट बोलले की काय एक्स्ट्रा असेल त्याचे तुम्हाला मी देईल, पण नेक्स्ट टाइम माझ्या वेळ काढून या, कारण जरा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते कॅन्सल करतायत. तर आपण मेडिकलसाठी कुणाला नाही बोलू शकत नाही. तर चला बघूया आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय दाखवा भेटतंय. आणि मग आपण त्र्यंबकेश्वरचा एक सेकंड ब्लॉग करू. चला भेटूया लोकेशनला. 3 तासाच्या प्रवासानंतर आपण फायनली पोचलो लोकेशनला. जव्हारला पोचलो आपण. आणि त्यानंतर आपण लगेच कामाला सुरुवात केली, कारण अंधार पडत चालला होता. एकदा अंधार पडल्यानंतर आपलं काही नीट करता नसतं आलं किंवा तुम्हाला व्हिडिओ दाखवता नसतं आलं, तर पटापट आपण आपल्या कामाला सुरुवात केली. आणि तुम्ही आता पाहू शकता हा आपला सेटअप आज आपल्याला सेट करायचं आहे. या ऑक्स आउटपुट आहेत. आता तुम्ही जर क्रॉसरूममधून लावत असाल मॉनिटर, तर काय होणार, जो मास्टरला बॅलन्स चालले इथली ही सेटिंग चालली तुमची ना, तोच आवाज तुमचा मॉनिटरला जाणार. आणि जर तुम्ही इथून लावलेत ते ह्या आहे ना, हाच तुमचा कंट्रोल भेटणार याच्यासाठी. म्हणजे ह्या चॅनलचा आवाज ह्या मॉनिटर किती पाहिजे तो इथून सेट होणार. तुम्ही 2 मॉनिटर लावले, एक इथं लावला एक इथं लावला, तर इथून कंट्रोल एक इथून कंट्रोल होईल. म्हणजे तुम्हाला जर वाटला का बा पॅडचा आवाज नको ह्या इकडच्या मॉनिटरला, कारण 2 मॉनिटर तुम्ही हा पॅड लावला, इथं तिथं कीबोर्ड आहे इथं पॅड आहे, दोघांना 2 मॉनिटर दिला असतील ना, तर ज्याला जो मॉनिटर दिला आहे तुम्ही तो आवाज वाढवू शकता तिथून त्याच्या पुरता फक्त. म्हणजे त्याला तो कीबोर्डला कीबोर्ड चांगला ऐकायला येईल, म्हणजे तो खुश असे असते. आणि तुम्ही इथून कराल तर मग तुम्ही जो आउटपुटला दिला ना तो तुमचा मॉनिटरला जाणार. तुमची टीम फिक्स आहे म्हणून तुम्हाला काय विषय नाही, तुम्ही समजून घेणार आवाज येऊ नाही मॉनिटरला, ते मॉनिटर तुमच्या नावाला असतील. पण रिअलमध्ये मॉनिटर तिथून वापरायचे, म्हणजे तुम्हाला सेपरेट बॅलन्सिंग भेटते. म्हणजे वाटलं एखाद्याला मला याचा आवाज कमी येतोय, पण तुम्हाला आउटपुटला आवाज ओके त्याला कमी येतोय, तुम्ही इथून वाढू शकता मॉनिटरसाठी. आलं लक्षात? त्यांना मॉनिटर पण क्रॉसओव्हरनं पाहिजे होते, म्हणून त्यांना आपण मॉनिटरचा खरा यूज कसा असतो आणि मॉनिटर कसे यूज केले पाहिजेत हे सर्व त्यांना समजून सांगितलं. आणि आपल्या पुढच्या कामाला सुरुवात केली, कारण आपल्याला हा सेटअप सेट करून परत त्र्यंबकेश्वरला पोचायचं होतं. चला ऐकूया आता आपण बिफोरची साऊंड टेस्टिंग, कारण ते याच्या आधी मॅन्युअल वापरत होते. मग ते आधी काय वापरत होते, कसं वापरत होते आपण बघूया. चार ड्युएल 4 डबलचे लायनरी हा पूर्ण सेटअप 7 kVच्या होंडा जनरेटर चालू होतं.
तेच असं मला आश्चर्य वाटलं, कारण हा सेम जनरेटर आपणही यूज करतो, पण आपल्या 4 बेस सिंगलच्या 4 बेसचा पण लोड घ्यायला तो जनरेटर कमी पडतो. आणि यांनी त्याच्यावरती 4 ड्युएल 4 लायनर लावलेत. तो थोडासा मला पण प्रश्न पडला, परंतु आपण जेव्हा त्यांचा बिफोरची टेस्टिंग घेतली तेव्हा समजलं आपल्याला, ते जरी सेटअप डबलचा यूज करत असले तरी ते तेवढा लाऊड खोलत नाही जेवढा आपण सिंगलचा सेटअप लाऊड वाजवतो. कारण माझ्याकडे जो सिंगलचा सेटअप आहे तो सुद्धा 4x4 टॉप फुल लाऊड खोलले, फुल लेवलला लोड नाही घेत एवढा, पण ते त्यांचा ड्युएलचा कसा घेतो आहे तर ते जरा कन्फ्युजन होतं. पण जेव्हा टेस्टिंग ऐकली तेव्हा समजलं का ते ऑलरेडी सेटअप डबल लावत आहेत पण आवाज खूप कमी ठेवत आहेत, म्हणून तो जनरेटर लोड घेतो आहे. लगेच आपण आपल्या वायरिंगला सुरुवात केली का त्यांचे मॅन्युअलचं कनेक्शन होतं, तर तोच कनेक्शन आपण आपल्या डिजिटलला शिफ्ट करून घेतलं. पूर्ण कनेक्शन त्यांना दाखवून दिलं कुठे काय असं कनेक्शन करायचं ते, कारण त्यांच्या एरियामध्ये हा 260 हा क्रॉसवर डिजिटल क्रॉसवर फर्स्ट टाईम कोणी यूज करत आहे, तर त्यांना त्यातली आयडिया नाही आहे. म्हणून त्यांना पूर्ण माहिती दाखवून दिली आणि आपल्या कामाला सुरुवात केली. आईस कुठल्या टॉपमध्ये? कुठली 450 750? एकच टॉपची आईस प्रॉपर असते. हे बघा, आज बऱ्यापैकी रिस्पॉन्स देतोय. हे मिड ओके, त्याचे लाईन कमी आहे. कमी आहे बघा. प्रत्येक याच्याची लेवल कमी असते तुमच्या. फक्त एकच एच टॉपची याची आहे तुमची जी प्रॉपर देते बऱ्यापैकी रिस्पॉन्स, ही वाली. खाली लेवलला कुठे येतो? त्याची वायरिंग उलटी आहे. हे बघा, हा पोर्शन बघा. आता आपण बघा तिथे आवाज नाही का, मग फरक जाणवेल. दबला आवाज बघा, 2 खोले आवाज वाढला पाहिजे, दबला पाहिजे. आपण दबला, बघा वाढला वाढला. हे तिन्ही बरोबर आहेत. हा आहे ना, याची वायरी उलटी आहे. येलो फेज आहे. राहू दे इथंच. बोला. हां द्या इकडे द्या. तो राहू द्या, नाही राहू द्या. इथं वायरिंग ओके, तुमची आतली वायरी उलटी आहे. आतून उलटी आहे. काढायचं नक्की तोच होता ना? टेस्ट वगैरे नाही, मोठं नको. त्यांच्या एका टॉपमध्ये प्लस मायनस उलटी होती, परंतु आपल्याकडे तेवढा वेळ नव्हता की पूर्ण टॉप खोलून आतली वायरिंग चेंज करायला. त्यामुळे आपण मग बाहेरून स्पीकॉनची वायरिंगच चेंज केली, आलटी पलटी मारली, प्लस टू मायनस उलटी केली आणि त्याने दाखवून दिलं का परत ही वायर ह्याच टॉपला लावायची आणि त्यानं मार्किंग करून दिली टेपमध्ये, म्हणजे परत ती वायरिंग चेंज नको व्हायला. आणि त्यानं सांगितलं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा खोलून वायरिंग आतून सरळ करा आणि इथली पण सरळ करा. आता तर तुमचं सगळ्या याच्यात सेम आहेत, मग कमी वाजण्याचं कारण काय? कधी टाकले नेटवर्क त्यातले? नेटवर्क कुठले आहेत? एक काम करा, आता आपला टाईम नाही. मी काय करतो, जो टॉप ओके आहे ना त्याच्यानुसार क्यू करतो. तुम्ही यांना नंबरी आहेत का? नंबर याला चिकट टेप मारून ठेवा या टॉपला. नंतर ही वायर स्विच करा आणि त्याची आतली वायरिंग चेक करा आणि सगळे टॉप
खोलून जे नेटवर्क प्लेट आहेत ना ते काढा आणि त्याच्या मागचे सॉल्डर वितळलेत का बघा. सॉल्डर वितळले असेल म्हणून ते कमी वाजतात टॉप. ठीक आहे, हे त्यालाच लावा का आता, त्याला टेप द्यायला टेप लावाला, त्या चिकळ्या याला पण स्पीकरला पण टेप लाव आणि टॉपला पण ते प्लेटला टेप लाव, म्हणजे तो स्पीकर तिथेच गेला पाहिजे. धरा ठीक आहे. त्यांच्या सेटअपमध्ये जेवढे प्रॉब्लेम होते तेवढे आपण सॉल्व केले आणि त्याची पूर्ण डिटेल माहिती त्यांनी दिली, काय करायचं कसं करायचं ते. आणि त्यानंतर आपण आपला प्रिसेट अख्खा रेडी केला, कारण जरी काही प्रॉब्लेम असले तरी आपल्याला आपलं काम करायचं असतं आणि 100% करायचा प्रयत्न करतो आपण. मग ते सगळं करून झाल्यानंतर त्यांनी दाखवून दिल्यानंतर आपण घेतली साऊंड चेक. चला आता ऐकूया लाईव्ह तारफा साऊंड चेक. तुम्ही आता जे साऊंड चेक ऐकलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा बिफोर आणि आफ्टरमध्ये तुम्हाला काय फरक वाटला ते. आणि त्यांचं साऊंड चेक ऐकल्यानंतर जर आपलं जाणवलं का साऊंडमध्ये हमिंग जास्त येते, त्यासाठी आपण त्यांच्या वायरिंग चेक केल्या, कारण ज्या लाईन आउट ते यूज केल्यात त्यांच्यामुळं ती हमिंग होती. तर त्याचा आपल्याला तो प्रॉब्लेम सापडला, तो त्यांना आपण दाखवून दिला आणि वायर रिपेअर करून घ्या सांगितल्या. आणि आता आपण ऐकू त्यांचा फीडबॅक. चला मित्रांनो, आपण दुपारी साऊंड सेट का नाला सोपराचा ते जरा प्रॉब्लेम झाला, माईकचा प्रॉब्लेम झाला, मग मला माईक चेक करून घेतला आपण. तर आता आपण आलो आहे पालघर जव्हार, म्हणजे पालघरच्याही पुढे आपण आलो आहे. तर आता दादांचं आहे पॅड शोजचं काम, बरोबर आहे. आणि आपल्या एरियामध्ये आपण बघत होतो पालघर बीट्स, पालघर तारफा, आज मला प्रत्यक्ष अनुभवाला भेटला, त्यापासून त्या सर्वांचे मनापासून आभार. कारण आजपर्यंत आम्ही रेकॉर्ड ऐकत होतो, पेनड्राईव्ह बिंड्रामध्ये आम्ही ते ऐकत होतो, स्वतः मी डीजे वाजवतोय, पण आज लाईव्ह ऐकायला भेटला तारफा तुमच्यामुळं. तर दादांचा साऊंड आधी पण क्लीन होता, मी स्वतः म्हणतो आधी पण साऊंड त्यांचा क्लीन होता, नाही असं नाही, फक्त काय बॅलन्सिंग नव्हती, कारण त्यांच्या 3 टॉपमध्ये HF कमी होत होती, 1 टॉपमध्ये बरोबर होती. आणि डिले अलाइनमेंटचा विषय होता, कारण त्यांचा क्रॉसओव्हर पहिला ॲनालॉग होता, पण ते ॲनालॉग वापरूनसुद्धा साऊंड क्वालिटी होते, हे तुम्हाला स्वतः सांगतो मला. तुमची बॅलन्सिंग नव्हती भले, पण साऊंड खूप छान होता. ते आपण डिजिटल ते आता नवीन फर्स्ट टाइम घेतला आहे आपण, यांना म्हणून ते घेतला क्रॉसवर, नाही ते घेत पण नव्हते, कारण ते सेट करणार कोण नाही बोलले. तर ते आपल्या हातून सेट करून घेतला आहे. आपण त्यांना विचारून घेऊया त्यांना कसा वाटला साऊंड पहिला आणि आताचा. पहिल्यापेक्षा तर खूपच चांगला आहे, साऊंड क्वालिटी एकदम मनासारखी झालेली आहे. नक्की एकदम ज्या इथे फ्रँकली बोला. मी बघा तुमचा आधी तुम्ही साऊंड चेक करत होता, मी मागे बघितला, बेस मागे वाजवत होता, आता मागे वाजवता, तुम्ही जाऊन बघितला. हां, कारण का पब्लिक समोर असते तर साऊंड समोर वाजला पाहिजे.
बॅग वाजून फायदा नाही. तर तुम्ही खुश आहात एकदम नक्की? हां, कारण तुमची टीमवर्क बघितला खरंच बरं वाटलं मला. अशीच एकी ठेवा. हां, चला मित्रांनो, आता आज आपण हा स्टॉप इथं करू आणि आता जाऊ आपण त्र्यंबकेश्वरला वस्तीला स्टेला, कारण इथे जवळ कुठे लॉजिंग असं वाटत नाही मला तरी. तर आपण आता त्र्यंबकेश्वर जाऊ. तर हा ब्लॉग इथे एंड करू. नेक्स्ट पार्ट 2 येईल आपला त्र्यंबकेश्वरचा. चला भेटूया त्र्यंबकेश्वरला.